मुलांशी बोलायला, गप्पा मारायला कोणाला आवडत नाही. त्यांच्या बोबड्या प्रश्नांना त्यांच्यासारखंच उत्तरं द्यायला प्रत्येक आईबाबाला आवडत असतं. पण काय होतं की बऱ्याचदा एका ठराविक प्रकारचे प्रश्न आले ना की विनाकारण अवघडल्यासारखं होतं, संकोचल्यासारखं होतं. आणि हे प्रश्न असतात अर्थातच लैंगिकतेविषयी. म्हणजे मुलाचा प्रश्न दूरदूरवरून जरी असा संशय आला, असा वास जरी आला की हा लैंगिकतेकडे जाणारा कुठला तरी आहे, की आईबाबा ते टाळायलाच लागतात. तर हे करणं योग्य आहे का, विशेषतः आजच्या 21व्या शतकामध्ये की जिथे तंत्रज्ञानाचा जमाना आहे, AI चा जमाना आहे आणि अक्षरशः प्रत्येक मुलाच्या हातात मोबाईल आहे. तर त्यामुळेच मुलांशी लैंगिकतेविषयी बोलणं तर आवश्यक आहे, पण त्याला वाचा कशी फोडायची, हा विषय कसा आणायचा आणि तो थेट आणण्यापेक्षा इनडायरेक्टली किंवा त्यांच्या कलानी त्यांच्या वयानुरूप कसा आणायचा, हाही प्रश्न अनेक पालकांना आहे. म्हणजे पालकांना याविषयी बोलायचं नाही असं नाही आहे, पण नेमकं बोलायचं कसं हेच कळत नाही. आज आपण देहभान या पॉडकास्टमध्ये आपल्या डॉक्टर साधना नातू यांना आमंत्रित केलेलं आहे. साधना, ते तुमचं मनापासून स्वागत आहे. नमस्कार. साधना त्यांची थोडक्यात ओळख करून देणं खरंच अवघड आहे, कारण त्या अनेक क्षेत्रांमध्ये काम करतात. त्या अकॅडमिशियन आहेत, रिसर्चर आहेत, प्राध्यापक आहेत, त्याच्यानंतर सायकोथेरपिस्ट आहेत आणि त्या लेखक पण आहेत. त्यांचं पुस्तकही अतिशय गाजतं आहे आणि एका नावाजलेल्या महाविद्यालयात मानसशास्त्र विभागाच्या प्रमुख आहेत. साधारण ते तुम्ही वेळात वेळ काढून तुमच्या एवढ्या व्यग्र शहीद दिनचर्येतून आलेला आहात, तर तुमचं स्वागत. आणि आजचा दिवस खरं तर माझ्यासाठीही खूप खास आहे, कारण योगायोगाने आजच, म्हणजे आपल्या पॉडकास्टचं नाव देहभान आहे आणि देहभान हे माझं पुस्तकही आजच प्रकाशित झालेलं आहे. राजहंस प्रकाशनाने हे प्रकाशित केलेलं आहे. तर मी आपल्या पॉडकास्टची सुरुवात, हा पॉडकास्टही नवीनच आहे आपला, तर पॉडकास्टची सुरुवात हे तुम्हाला भेट देऊन करतो. अरे वा, धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन. थँक्यू. आपण सुरुवात करूया गप्पांना. म्हणजे होतं काय की लैंगिकता म्हणजे शरीर संबंध असंच कुठेतरी लोकांच्या मनात असतं. तर मला असं वाटतं की लैंगिकतेपासूनच आपण सुरुवात करूया. लैंगिकतेचा स्कोप मोठा आहे, त्याची व्याप्ती मोठी आहे. हो, खरंच ही अशी गोष्ट आहे की तुमच्या अख्ख्या जीवनभर ती पुरून उरते. सुरुवात भलेही बालपणात झाली तरी आयुष्यभर आपण जे अनेक चॉईसेस करतो त्याच्याशी लैंगिकतेचा संबंध आहे. 18 ते 22 या वयोगटाकरता मी खूपच वर्ष सेक्शुॲलिटी एज्युकेशनचे जे वर्कशॉप्स घेते, तेव्हा नेहमी सांगते की लैंगिकतेचा एक पट आहे, एक अख्खं स्पेक्ट्रम आहे, ज्याच्यामध्ये प्लेजर टू पेन अँड व्हायलन्स आणि वाया लव्ह, हॅपीनेस, व्हेरियस चॉईसेस, असं एक जर्नी आहे. हा एक मोठा प्रवास आहे. अगदीच. म्हणजे आता आपण मुलांना लैंगिकतेविषयी कसं बोलायचं, त्यांच्याशी संवाद कसा साधायचा, हा तसा नाजूक विषय आहे. आणि अनेक आईबाबांचं, विशेषतः आमच्या पिढीतल्या पण, म्हणजे आता आम्ही मिलेनियल जनरेशनचे आहे, तर आमच्या पिढीतले अनेक जण असंच म्हणतात की आम्हाला कुठे असं काही लैंगिकता शिक्षण मिळालं, आम्ही झालोच ना मोठे, आम्हाला आलंच ना शहाणपण. तर आपल्या मुलांनाही द्यायची गरज आहे का, ते त्यांना मिळेल आपोआप? नाही, नक्कीच द्यायची गरज आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की पालकत्व, जे तुम्ही मिलेनियल पिढी असाल त्याच्या आधीची माझी पिढी आहे, आणि पिढीनपिढी लोक असं म्हणतात की पालकत्व काय शिकायचं असतं का, विहिरीत पडल्यावर पोहायला येतं. माझं मत थोडं वेगळं आहे की विहिरीत, समुद्रात, कुठेही तुम्ही पडलात तर गटांगळ्या सुद्धा खाऊ शकता आणि वेळप्रसंगी बुडूही शकता. तर त्यामुळे तिथे मदत मागितली पाहिजे, प्रशिक्षण घेतलं पाहिजे. म्हणजे आज पुण्यामध्ये अनेक मानसशास्त्रज्ञ आहेत, सायकॉलॉजिस्ट आहेत, जे पालकत्वाच्या कार्यशाळा घेतात. तर तुमच्या गरजेनुसार, आवडीनुसार तुम्ही या अटेंड केल्या पाहिजेत. म्हणजे पालकांनी तयारी केली पाहिजे की आता वेगवेगळे प्रश्न पोरं गुगलीसारखे आपल्या अंगावर टाकणार आहेत आणि त्याची कितपत तयारी तुमची झाली आहे. त्यामुळे पालकत्व हे आपल्याला आउटसोर्स नाही करता येत. ह्याच्यामध्ये पालकांची एक भूमिका आहे आणि जे प्रश्न तुमच्याकडे येतील त्याची उत्तरं द्यायला तुम्हाला प्रशिक्षणाची गरज आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
आणि दुसरी भूमिका अर्थात शाळांची आहे. आणि आपण बोलूच पुढे ओघांनी त्याहीबद्दल. अगदीच. म्हणजे आता तुम्ही म्हणताय ते पटतंय, पण तरी तो आईस ब्रेक कसा करायचा? म्हणजे सुरुवात कशी करायची? तर याच्याबद्दल काही तुम्ही गाईडन्स किंवा साध्या सोप्या टिप्स आपण म्हणूया पालकांसाठी असं सांगू हो. शकाल? नक्कीच. म्हणजे ह्याची सुरुवात खरं तर प्री मॅरिटल काउन्सिलिंग जे आमच्यासारखे करतात. म्हणजे तुम्ही आता ठरवलंय की तुम्ही लग्न करणार, एका कमिटेड रिलेशनशिपमध्ये असणार. त्याची एक ॲडजस्टमेंट असते आणि पुढे ज्या टप्प्याला तुम्ही पालक बनायचं ठरवता, तेव्हापासूनच ह्याची तयारी तुम्हाला करायला पाहिजे. कारण मगाशी जसं तुम्ही म्हणालात तसं आज पहिलीतला 5 वर्षाचा मुलगासुद्धा त्याला मोबाईल मिळतोय. आणि त्याच्यापर्यंत तिच्यापर्यंत इतके माहितीचे स्रोत आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला एक असं डिफायनिंग नाही सांगता येत की याच वयापासून सुरू करा. तर प्रत्येक वयोगटाकरता काही रिसोर्स मटेरियल अवेलेबल आहे आणि ते काही पालकांकरता तयार केलेलं आहे, काही एज्युकेटर्स करता आहे. आणि आता ही सगळी मुबलक अशी माहिती आणि रिसोर्सेस आहेत. आणि आपण तुमच्या पॉडकास्टच्या ह्याला नंतर एंडला अशी एखादी रिसोर्स लिस्ट सुद्धा आपण टाकू शकतो. कारण हे निश्चितच. अनेक भाषांमध्ये आज तयार आहे. म्हणजे आज असा जमाना नाही राहिला की आम्ही काय करायचं आम्हाला कळत नाहीये. तर इतके सुंदर प्रभावी उचित असे रिसोर्सेस आहेत. तर त्याची मदत घेता येईल की मग एज अप्रोप्रिएट पालकांनी काय करावं आणि तेच रिसोर्सेस एज्युकेटर्स करता पण तयार झालेले आहेत. तर ते त्यांनीही वापरावे कारण ते तज्ज्ञांनी किंवा या फील्डमध्ये जे हे प्रश्न झेलतायत बरोबर. त्याचं सगळं परीघ ज्यांना माहिती आहे त्यांनी तयार केलेले आहे. हे जे ताई रिसोर्सेस आहेत किंवा मटेरियल आहे, हे मुख्यत्वे इंग्लिशमध्ये जास्ती आहे? म्हणजे मराठीत त्या तुलनेने कमी आहे आणि काम होण्याची गरज आहे का काम सुरू आहे याबाबतीत? अ, या प्रश्नाचं उत्तर होय आणि नाही आहे की खरं आहे की ह्यातलं जे जास्तीत जास्त प्रभावी आणि इंटरेस्टिंग क्रिएटिव्ह हे सगळं इंग्लिशमध्ये आहे आणि मराठीत काही नाहीच आहे असं नाही आहे. काही लोकांनी हे कष्ट घेतलेत. पूर्वीचे काही सेक्सॉलॉजिस्ट आहेत किंवा ज्यांनी त्याला ते सेक्स एज्युकेशन म्हणतात. पण माझ्या पिढीचे आणि आम्ही काही जण जे विशिष्ट काम करतो आम्ही त्याला सेक्शुॲलिटी एज्युकेशन म्हणतो, परीघ वाढवून. हो. तर असं मराठीमध्येही थोडंफार उपलब्ध आहे. अजून तयार करायची गरज तर खरंच आहे. आणि यामध्ये फक्त भाषा नाही तर शहरी, ग्रामीण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डायव्हर्सिटी करता जितकं तयार होईल आणि ते युजर फ्रेंडली असेल आणि क्रिएटिव्ह असेल, एंगेजिंग असेल. आजकाल यू हॅव टू टिक मेनी ऑफ द चेक बॉक्सेस. बरोबर. तर तशी गरज नक्कीच आहे आणि त्याचे प्रयत्न आणखी झाले पाहिजे. म्हणजे आपण पॉडकास्टच्या आधी डिस्कशन करताना डॉक्टर साठेंचा उल्लेख हो, झालेला. हो, हो. तर त्यांची अशी मुलांसाठीची पुस्तकं ही खूप चांगली आहेत मला वाटतं पालकत्व हो, संदर्भातच. हो. तर मराठीतले जे थोडेफार प्रयत्न झाले त्याच्यात डॉक्टर आनंद साठे आणि शांता साठेंचं जे पुस्तक आहे ते खूपच चांगलं आहे. म्हणजे आजही ते ऑब्सोल्यूट नाही झालेलं. म्हणजे Correct. आजही हो. ते रेलेव्हंट आहे की ज्यांना लैंगिकता साक्षरतेत काम करायचं आहे त्या सगळ्यांना उपयोगी होईल असं आहे. आणि मोहाडीकर पती पत्नींचं थोडं काम आहे तेही आहे. म्हणजे मराठीतून हे स्रोत आहेत आणि बाकी हिंदी आणि इंग्रजीमध्ये आहे. म्हणजे अगदीच आपल्याला इंग्रजीकडे जायचं नसेल तर हिंदीत सुद्धा काही मटेरियल जे उत्तरेत तयार झालंय असं बरोबर. आहे. बरोबर. तर हे मला वाटतं प्रयत्न की नक्की आहेत. डॉक्टर साठेंच्या 2 पुस्तकांची लिंक आपण या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देऊया. देऊया. म्हणजे डॉक्टर साठेंच्याच पुस्तकात वयानुरूप कसं द्यावं याच्याबद्दलही काही अशा टिप्स आहेत की बाबा म्हणजे त्यांनी असंच म्हणलं आहे की बाळ जेव्हा लहान असतं तेव्हा आपण त्याला लगेच चालायला शिकवत नाही तर त्या टप्प्याटप्प्याने शिकवतो. तर तसंच म्हणजे कुठलाही प्रश्न मुलांकडनं आला म्हणजे उदाहरणार्थ की बाळ तर आईच्या पोटात वाढतं, मग बाबाची काय गरज आहे, म्हणजे मग बाबा का ठरतो की हाच बाबा आहे हे कसं ठरतं. तर असा प्रश्न समजा एका पहिलीतल्या मुलाकडनं आला तर ॲप्रोच कसा असायला पाहिजे आईचा किंवा बाबाचा? हो. ह्याचं उत्तर मी असं देईन की सेक्शुॲलिटी एज्युकेशन आणि हे एकीकडे चालूच आहे. पण मानसशास्त्राची एक खास शाखा आहे वैकासिक मानसशास्त्र, डेव्हलपमेंटल सायकॉलॉजी. आणि जे डेव्हलपमेंटल हे काम करतात म्हणजे त्याच्यात ह्युमन डेव्हलपमेंटची लोकं आली, होम सायन्सची लोकं आली, मानसशास्त्राची आली, की जिथे टप्प्याटप्प्याला वाढ काय होते आणि त्यामध्ये जैविक वाढ, मानसिक वाढ आणि तसंच लैंगिकतासुद्धा ह्याचे
टप्पे अभ्यासले गेले आहेत, त्याही लोकांना माहिती आहेत आणि त्यांनी पण आणखी या कामाकडे वळावं. म्हणजे केवळ ते एक अभ्यास विषय असं न करता अप्लाइड माहिती ही त्यांच्याकडेही असते, म्हणजे माझ्याकडेही आहे मानसशास्त्रज्ञ म्हणून. तर ती वापरली पाहिजे, कारण प्रत्येक या कालखंडात स्टेजमध्ये एकीकडे वाढ असते, ती खूप नॅचरल ऑर्गॅनिक असते आणि पेच आणि चॅलेंजेस पण असतात प्रत्येक टप्प्याचे. बरोबर. सो त्या दोन्हीला अनुसरून मुलांना माहिती हवी असते आणि द्यावी असं आहे. आणि जेव्हा आपण एज अप्रोप्रिएट म्हणतो त्याचं मी उदाहरण देते. म्हणजे आमच्या कार्यशाळांमध्ये आलेली ही उदाहरणं आहेत, काही पालकांनी दिलीत, काही एज्युकेटर्सनी दिलीत, की 7-8 वर्षाच्या एका मुलांनी विचारलं घरी जाऊन, सहजच, म्हणजे मी म्हटलं तसं गुगली टाकली, आईला विचारलं की रेप म्हणजे काय. तर ती एकदमच गांगरली की आता ह्याला काय उत्तर द्यावं. तर ह्याचं सेक्शुअलिटी एज्युकेशन 101 प्रायमर काय सांगतं, तर नोन टू अननोन. म्हणजे मूल जेव्हा हे प्रश्न प्रोड्यूस करतं, तुमच्या समोर टाकतं, तेव्हा काहीतरी पाहिलंय, ऐकलंय, बरोबर. मनात काहीतरी आलंय. तर या कॉन्टेक्स्टनीच तो प्रश्न असतो. आणि म्हणून मग आई असं उत्तर देते जे योग्य आहे, की तुला काय वाटतं. आणि मुलगा सांगतो की हे बायकांकरता काहीतरी वाईट आहे. तर तुला हे समजलंय ना, तर ते बरोबर आहे. तिथेच तो संवाद थांबू शकतो. आणि पुढे आणखी तयारी करून, मी जे म्हटलं की प्लेजर एका एंडला आणि दुसरीकडे व्हायलन्स, हरॅसमेंट, हेही जे आहेत गोष्टी आणि हे जीवनाचा भाग आहेत, आपल्या आजूबाजूला घडत आहेत, ह्याच्याबद्दल एक संवाद पुढे होऊ शकतो आणखी तयारीने. पण त्या क्षणाला ते उत्तर योग्य आहे आणि ते तुमच्या मुलाकडे ऑलरेडी आहे हे ओळखणं. सो टेक द क्यू फ्रॉम द चाइल्ड. चिल्ड्रन आर रेअरली ब्लँक, दे आर क्वाईट ऑब्झर्वंट. माझं तर असा बायस आहे की अडल्ट्स आर ऑन द बॅक फूट. बरोबर. चिल्ड्रन हॅव ऑलरेडी प्रोसेस्ड. तुमचं काम तिथे त्याला व्हॅलिडेट करणं आहे की ते योग्य दिशेने आहे का नाही. तर ती भूमिका तुम्ही न घाबरता पार पाडावी, कारण ते काय तुम्हाला वॉर्निंग देऊन हे प्रश्न नाही विचारत. हं. तर त्यांच्या अवतीभोवती जे घडतंय त्याच्याकडे ते बघत असतात आणि प्रोसेस करत असतात. तुम्ही आत्ता खूप छान एक्झाम्पल दिला आणि ते एज ॲप्रोप्रिएटच आहे, कारण त्या मुलाचंही वय 7-8 वर्ष आहे, तर त्याला त्याच्यापेक्षा जास्ती खोलात जाऊन सांगण्याची त्या गरज क्षणी नाही. आवश्यकता नाही आहे. अगदी. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणलात तुम्ही की बऱ्याचदा पालकच बॅकफूटवर असतात आणि प्री मॅरिटल काउन्सिलिंगचा तुम्ही उल्लेख केलात. तर बऱ्याचदा तुम्हाला असंही जाणवतं की कपलमध्ये, नवरा बायकोंमध्येच लैंगिकतेविषयी संवाद नसतो आणि नक्कीच. त्याच्यामुळे पण खूप काय म्हणू अवघडले पण असतं त्या कुटुंबातच एकूण. हो, मी गमतीने असं म्हणते की प्री मॅरिटलला न आल्यामुळेच माझ्याही प्रॅक्टिसचा एक मुख्य भाग हा मॅरिटल थेरपी आहे. आता तो बाय डिफॉल्ट आहे. म्हणजे त्याची 2 कारणं आहेत. थोडंसं विषयांतर होतंय, पण तरीही मी म्हणते की एक तर आपल्याकडे अरेंज्ड मॅरेजेस, अरेंजमेंट ऑफ मॅरेज, ज्याच्याकडे पाश्चिमात्य लोक म्हणतात 2 स्ट्रेंजर्स गेटिंग मॅरिड टू इच अदर अँड देन हेडिंग फॉर इंटिमसी. दुसरा एक डिबेट तोही कायम आहे की सोशॉलॉजिस्ट म्हणतात की विवाह ही एक सामाजिक संरचना आहे आणि मानसशास्त्रज्ञ आम्ही म्हणतो की मॅरेज इज द मोस्ट इंटिमेट रिलेशनशिप. तर खरं तर हे दोन्ही आहे. एकीकडे एक मोस्ट इंटिमेट रिलेशनशिपही आहे आणि आपल्याकडे ते बँड बाजा बारात, त्याच्यात अख्खं फॅमिली इन्व्हॉल्ड असल्यामुळे ते एक सोशल इन्स्टिट्यूशनही आहे. आणि ते प्री मॅरिटल टप्पा जर तुम्ही गाठलात की ठीक आहे, तुम्हाला कोणी भेटलंय, प्रेमात पडलंय, तो माझ्या दृष्टीने ते जास्त उचित असतं, कारण मग तुम्ही स्ट्रेंजर्स नसता, तुम्ही ऑलरेडी एकमेकांची सवय झालेली असते आणि प्रेम जे काय तुम्ही कॉन्फिगर केलं तेही असतं. आणि जे अरेंज मॅरेज करता जात आहेत, दोघांनीही जेव्हा ते प्री मॅरिटल काउन्सिलिंगला आमच्याकडे येतात आणि सेक्शुअलिटी एज्युकेशन वर्कशॉप्समध्ये, दोन्हीकडे असं दिसतं की एकीकडे टोटल इग्नोरन्स, स्टिरिओटाइप्स आणि मूर्ख कल्पना असं म्हणावं, कारण आपण म्हणतोय ना 21व्या शतक, सगळं माहिती आहे, तर सगळं नाही माहीत. आणि दुसरीकडे खरंच माहिती आहे आणि एक्सपेरिमेंटेशन, त्यातून बसलेले चटके ह्याच्यापर्यंत जाणारे आदलेमधले.
असा हाही एक खूप मोठा स्पेक्ट्रम आहे. आणि हे मी स्वतः वर्कशॉप्समधूनच शिकली, बरोबर. कारण खूप डायव्हर्सिटी बरोबर वर्कशॉप्स घेतले. माझ्याकडे येणारे थेरपी क्लायंट्स पण डायव्हर्सिटीमधून येतात, शहरी, ग्रामीण, निमशहरी. त्यांचा इथॉसच एवढा वेगळा आहे की मला स्वतःला सेक्शुअलिटीचा पट अभ्यासायला मिळाला, कारण माझी एक स्वतःची रियालिटी आहे, ती वेगळी आहे कदाचित. तर असं खूप गोंधळ आजही आहेत. आणि सगळ्यांना म्हणजे एक जेंडर जस्ट, जेंडर सेन्सिटिव्ह नातं शेवटी ह्याच्यातून, ज्याचा एक सुंदर भाग लैंगिकता आहे, ह्याच्याकडे जावं म्हणून मदतीची गरज आहे. अगदीच, हा खूपच महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात. आपण परत मुलांकडे येऊया, की मुलांना प्रश्न त्यांच्याकडनं येईपर्यंत पालकांनी वाट बघावी का आपणहून हा संवाद सुरू करणं अपेक्षित आहे? ओके, तर काही शाळांनी खूपच ह्याच्यात मजल मारलेली दिसते. त्यांची नावं नाही घेणार मी, पण जिथे गेले 20-25 वर्ष काउन्सिलिंग सेल्स आहेत आणि आज NEP खाली ते वेलनेस ह्याच्यामध्ये कन्वर्ट झाले, त्यांनी विचार केलेला दिसतो. कारण माझे MA सायकॉलॉजी माझ्याकडे केलेल्या बऱ्याच विद्यार्थिनी ह्या स्कूल काउन्सिलर्स आहेत, पूर्वी होत्या, आजही आहेत. तर त्यांचं ट्रेनिंग मी बरेच वर्ष घेते. तर त्याच्यामध्ये आम्ही आणि माझ्यासारखे आणखी लोक आहेत अर्थात हे जे ट्रेनिंग घेतात, तर तिथे आम्ही चाइल्ड सेक्शुअल अब्यूजपासून फर्स्ट शॉट म्हणजे अगदी प्री स्कूलच्या मुलांशी काय बोलावं, इथपासून काही शाळांनी प्रयत्न केलेले दिसत आहेत आणि ते पालकांना बरोबर घेऊन केलेले दिसत आहेत. आता हे आयडियल झालं, जिथे पालकांच्या कार्यशाळा, पालक स्वतः बाहेरच्या कार्यशाळा आणि मुलंसुद्धा हे प्रश्न अनुत्तरित नाही, हे आयडियल आहे. आणि बाकी ठिकाणी अदलमधलं आहे. म्हणजे टिपिकल मॉडेल आजही दिसतं की आज तर गेले 10-15 वर्ष हे लैंगिकतेबद्दलचं बोलणं, सेक्शुअलिटी एज्युकेशन हे लिटरली कंपन्या, म्हणजे सॅनिटरी नॅपकिन बनवणाऱ्या कंपन्यांना हो, हो. आउटसोर्स केलंय. Right. आणि मग ते काही डॉक्टर्सना घेऊन येतात आणि ते मॅन्डेटरी एक वर्कशॉप होतं जिथे सेग्रिगेशन होतं, म्हणजे मुलगे वेगळे, मुली वेगळे. म्हणजे माझं मत आहे असं कधी नाही झालं पाहिजे. ओके. आमचे वर्कशॉप्स आम्ही एकत्र घेतो, कारण तुम्हाला एकत्र जगायचंय. कामाच्या ठिकाणी स्त्री पुरुष आणि इतर एकत्र आहेत. मग त्यांना एवढ्या क्रुशल जंक्चरपासून सेपरेट करून आपण काय मेसेज देतोय. पण एनिवे असं टिपिकल घेतलं जातं आणि मग ते जैविक केवळ अनॅटमी फिजिओलॉजी ह्याच अंगाने जातं आणि सायकोलॉजिकल राहूनच जातं की अट्रॅक्शन म्हणजे काय. हो. ऑलरेडी त्या 12-13 वर्षाच्या मुलांनी काय तुम्हाला विचारून पहिला क्रश नसतो, तो पहिला क्रश मे बी 8व्या-9व्या वर्षीच असतो, पण त्याचं तुम्ही डीलच करत नाही. तर हे सुद्धा जी लोक करतात, म्हणजे आता ते बंद करावं असं मी नाही म्हणणार, पण त्याच्यामध्ये मार्ग आहे की तुम्ही एक मॉक 13 वर्षाच्या मुलांशी करा ना, की त्यांच्या मनातले काय प्रश्न आहेत आणि त्याला उद्देशून तुम्ही तुमचं वर्कशॉप घ्या. कारण हे जी घेणारी मंडळी आहेत ती काय विविध प्रकारची आहेत, वयोगटाची आहेत, ह्यांना काही कल्पनाच नाही की त्या एजला ऑलरेडी काय प्रश्न? माहिती आहे किंवा आणि काय काय माहिती आहे. प्रश्न हो, आहेत आणि बरोबर. काय नाही आहे. बरोबर. त्यामुळे ते पण पालकांसारखे बॅकफुटवर असतात आणि त्यातून काय कोणाचंच बरं होतं असं दिसत नाही. म्हणजे चाचपडत काहीतरी करण्यापेक्षा त्याला काहीतरी हां, एक एक फोकस आकार पाहिजे. देऊन, एक बरोबर. फोकस देऊन चांगलं होतं. आणि ह्याचे माझे सर्वेज 18 वर्षांबरोबर होतात ना, ते कुठून भारतातल्या वेगवेगळ्या +2हून येतात. आणि मी सुरुवातीलाच, कारण थँकफुली सायकॉलॉजीच्या सिलेबसमध्ये हे आहे सगळं. हे काय आम्हाला सिलेबस बाह्य नाही आहे. सेक्शुअलिटी इज पार्ट अँड पार्सल. आणि जेव्हा मी शिकले तेव्हा जी इनिबिशन्स होती ती मी शिकवताना ठेवणार नाही, ह्याचं ट्रेनिंग मी घेतलं. कारण तेव्हाही आमचा अनुभव होता की शिक्षकांनाच इतके प्राध्यापकांना इनिबिशन्स होते की ते दिसत होतं. तर एनिवे आम्ही काही जण जे प्रशिक्षित आहोत आणि पर्स्पेक्टिव्ह पण आहे, तिथं काम झालेलं आहे असं मला दिसतं. आणि त्याच्यामध्ये NGOs आहेत, इतर काही जण आहेत जे शाळांबरोबरही काम करतात, यंग अडल्ट्स बरोबरही करतात. फक्त आमचे एफर्ट्सही विखुरलेले आहेत आणि त्यामुळे जितकं परदेशामध्ये हे इन्स्टिट्यूशनलाइज झालं आहे, मग ते लो इन्कम असो, मिडल असो, एलिट असो, ते माहिती सगळ्यांपर्यंत पोचते, अवेअरनेस सगळ्यांपर्यंत पोचते आणि ते टोकनिझम नाही आहे. त्याच्यात बरेच चांगले एफर्ट्स आहेत. तिथे आपण पुष्कळ अजून पल्ला गाठायची गरज आहे. कारण आम्ही मग हायर एज्युकेशन आणि यंग अडल्ट्स बरोबर वी आर हँडलिंग द मेस. आणि परत हेच म्हणतो, अरे हे शाळेपासून व्हायला पाहिजे होतं,
आम्ही म्हणतो ठीक आहे, मग 18व्या वर्षी चालू करूया, आता असू द्या. बरोबर झालं बरोबर. नाही तरी. तुम्ही खूप इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन्स हो. मांडताय आता. हो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मुलांना लैंगिकता शिक्षण देतानाही ते फक्त प्रतिबंधात्मक स्वरूपातच दिलं जात आहे का, असं जाणवत आहे का? म्हणजे म्हणजे थोडक्यात मुलींना सांगताना फक्त पाळी संदर्भातच माहिती देणं आणि त्याचा बाऊ जास्ती करणं, म्हणजे तो एक जीवनाचा अविभाज्य भाग आहे किंवा पुढे जाऊन प्लेजर मिळवण्याचा पण एक सुंदर भाग भाग आहे. हां, खरंच. तर हे कुठेतरी मिस आउट होतंय सगळ्या समाजात हो, आपल्या. हो. ह्याच्यात मी रिसर्चर आहे म्हणून तो मोह आवरतेय थोडक्यात. पण ह्याची हिस्ट्री पण अशीच आहे. आयरॉनिकली जगभर सेक्शुअलिटी एज्युकेशन हे 80च्या दशकात फोफावलं थँक्स टू HIV एड्स. आणि म्हणून तो काहींचा आजही प्रतिबंधात्मक नजरिया बरोबर. तसाच राहिलाय हं. की डेंजर झोनला जातात तर त्याच्या आधी त्यांना काय सज्ज करूया, हं, जो हं. आमच्यासारख्या काही जणांना पटत नाही. कारण आपण जे म्हणालो की ते त्याच्यात प्लेजर आहे, डिझायर आहे आणि ऑफकोर्स एक्सपेरिमेंटेशन आहे, व्हायलन्स आहे, कन्सेंट खूप. आहे. हो, ऑफकोर्स हं. मध्ये कन्सेंट पण आहे. तर इतकं वैविध्य असताना त्याला केवळ वन ऑर द अदर असं बघून नाही चालणार. तर सुरुवात मात्र तशीच झाली आणि बरेच मला असं दिसतं की 80, 90, 2000 पर्यंत जगभर असेच प्रयत्न जास्त होते, पण तिथे सुधारले. आणि आपल्याकडेही सुधारतील ह्याला आशा आहे म्हणजे अजूनही. तर तो एक पर्स्पेक्टिव्ह बदलायची सुद्धा गरज आहे. कारण मुलं नैसर्गिक रीतीने एकमेकांबरोबर अक्रॉस जेंडर मैत्री करतात, काही सुंदर गोष्टी होतात आणि अडल्ट्सनी तुम्ही रोल मॉडेल कदाचित नसणार, कारण तुमच्यापर्यंत असं काही आलं नाही. पण आता आपण काहीतरी बदल केले पाहिजे आणि ते थोडे प्रोग्रेसिव्ह असावेत. असं केलं तरच त्यातून मार्ग दिसतो. म्हणजे मी एक छोटंसं परत केस स्टडी सांगते की 10 वर्षाची 5वीची मुलं होती आणि मुलांनी एक मुलगी गैरहजर होती बरेच दिवस, ती ॲब्सेंट होती आणि 8-15 दिवसांनी जेव्हा ती आली तेव्हा एक चिठ्ठी तिला दिली आणि चिठ्ठीवर लिहिलं होतं की आय मिस्ड यू. मुलीला कळलं नाही, ती थोडी घाबरली. तिने चिठ्ठी क्लास टीचरकडे दिली. क्लास टीचरनी आणखी एस्केलेट केलं आणि असं करून पालकांना बोलवलं गेलं. बापरे. काउन्सिलर तरुण होती, त्यामुळे थोडी इनएक्सपिरियन्स्ड होती. तिचं मत तर विचारलंच नाही. सगळे मोठे एकत्र झाले हं. आणि ते म्हणाले की आता या मुलाला जरा शिक्षा झाली पाहिजे, कारण ह्यांनी अशी चिठ्ठी दिली, मग मुलगी घाबरली, बघा कसं वागतोय वगैरे वगैरे. बट टू कट अ लॉंग स्टोरी शॉर्ट, मग मुलापर्यंत हे झालं की मुलाला एवढं कळलं की आपली काहीतरी चूक झाली आहे आणि म्हणून तो घाबरला आणि त्यांनी आता आपल्याला काय करतील, शाळेतून काढतील या भीतीपायी हाय खाल्ली खूप. त्याला पॅनिक अटॅक आला वगैरे वगैरे. आणि मग सगळे थोडंसं लोक शहाणी झाली. तर मी हे वर्कशॉप्समध्ये केस स्टडी म्हणून सांगते की ह्यातून त्या लहान मुलामुलीपर्यंत काय मेसेज गेला. तर मेसेज असा गेला की खरं तर ते खूप इनॉक्युअस होतं. म्हणजे त्यांनी आय लव्ह यू सुद्धा नव्हतं लिहिलं, त्यांनी केवळ आय मिस्ड यू, जे एक छान गोष्ट होती ना, हो, हो. विच शोज अफेक्शन. करेक्ट. ही इज जस्ट 10 years old. तर तसं न बघता सगळ्या मोठ्या माणसांची रिॲक्शन की अरे पोरगा चिठ्ठी देतो, म्हणजे एक तर चिठ्ठ्या वाईट, म्हणजे मुलाला मेसेज मिळाला की अफेक्शन बाबा तू डिक्लेअर करू नकोस, जो जायला नाही पाहिजे ना. मग मुलामुलींची मैत्री आजही आपला भुवया उंचवण्याचा विषय होतो. ते तसंच राहणार ना. तर हे जे मॉरॅलिस्टिक सगळं आहे ते बदलायची खूप आवश्यकता आहे. मुलं सहज स्वाभाविक आहेत, त्यांना जमणार आहे सहज स्वाभाविक. मोठ्यांनी काय करायचं त्यांनी ठरवलं पाहिजे. पण आता शाळेविषयी आपण बोलतोय, तर म्हणजे आता माझाही लैंगिकता अभ्यास विषय हो, आहे आणि हो. मी लोकसत्तामध्ये कॉलमही लिहित लिहित होतो. तर मला एका शाळेतनं एकदा असाच रॅन्डम फोन हो. आला आणि ते थोडंसं सिरियस होतं प्रकरण. म्हणजे सिरियस म्हणजे मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा मला की हे सिरियस आहे किंवा यावर कसं डील कसं केलं पाहिजे. बघायचं. म्हणजे एक 3री-4थीतली मुलगी होती. तर ती त्यांच्या शाळेतल्या एका मोठ्या तुकडीतल्या म्हणजे 7वी-8वीतल्या मुलाकडे खेळायला गेलेली. म्हणजे ते दोघांचे पालक एकमेकांचे फॅमिली फ्रेंड्स होते आणि तेव्हा त्या मुलांनी तिला सेक्सविषयी, शरीर संबंधांविषयी सांगितलं ओके. की जे त्यांनी तिला सांगणं अपेक्षित नाही आहे खरं तर, Yeah. पण सांगितलं आणि हा विषय शाळेत आला. Yeah. तर मग आता ते शिक्षक खूप संवेदनशील होते, शाळा प्रशासनही संवेदनशील आहे फॉर्च्युनेटली. तर त्यांना पण ते गोंधळात पडले
की त्या मुलीचं वय खूप लहान आहे आणि त्या मुलीनी आणखी 3-4 मुलींना सांगितलं वर्गातल्या. तर अशा वेळेला शाळेची भूमिका किंवा पालकांची भूमिका काय पाहिजे? हे परत आपण घुमाफिराके तिथेच येतोय, कारण हे कोणी सांगायचं, काय वयाला सांगायचं, अशी मोठ्यांची चर्चा होईपर्यंत मुलांनी आपले आपले उपाय शोधलेले असतात. बरोबर. म्हणजे पूर्वी मुलं मुली हे ज्याला येलो जर्नलिझम म्हणायचे, म्हणजे जे छापून यायचं, जे काय अश्लील होतं ते वाचायचे. मग इतर स्रोत सापडले, मग पॉन सापडलं. सो मुलं एनिवे व्हॅनमधून जातात, स्कूल बसमधून जातात, त्यांच्या चर्चा असतात. आज मोबाईल आहे, इंटरनेट आहे, सो त्यांच्यापर्यंत कुठे ना कुठून तरी माहिती आदळतीच आहे. आणि त्यात जरा वयाने मोठा तो आधी ही इज ऑलरेडी गॉटन देअर, सो त्याला पण शो ऑफ करायला किंवा एक इंटरेस्टिंग मुद्दा म्हणून लहानांना सांगण्याची खुमखुमी येते. हे मुलांकरता नॅचरलच बिहेवियर आहे आणि म्हणूनच शाळा आणि पालकांनी पहल केली पाहिजे. कारण नंतर मुलांवर टीका करून काय उपयोग? कारण 130 वर्षापूर्वी सिग्मंड फ्रॉइडनी ऑलरेडी हे लिहून ठेवलंय. तो म्हणाला, म्हणजे त्याच्या लिखाणात आणि अभ्यासात असं आढळतं की हे जे आहे अर्ली चाइल्डहुड, तिथे एक्सप्लोरेटरी स्टेज आहे. मुलांना क्युरिओसिटी आहे एकमेकांच्या शरीरांबद्दल, ती कशी वेगळी आहेत ह्याबद्दल. ते जर 130 वर्षापूर्वी होतं तर आज ती क्युरिओसिटी नक्कीच स्केल झाली आहे आणि त्यामुळे ह्या चर्चा पण स्वाभाविक आहेत. आणि ह्याला केवळ तुम्ही त्याचं खंडन करून किंवा हे तुझं काम नाही असं म्हणून नाही चालणार आहे. तर ठीक आहे, त्यांनी त्याच्या पद्धतीने सांगितलं, त्याच्याशी संवाद साधायचा की बाबा तू कुठे वाचलं, काय हे, की ॲज लॉंग ॲज इट इज सायंटिफिक करेक्ट आणि नॉट लाईक कम्प्लिटली वियर्ड, काही हरकत नाही. आणि त्या मुलीशी परत बोलायची गरज आहे. तेवढ्यावरच ते ठेवलं पाहिजे, कारण मुलांमध्ये नक्कीच या सगळ्या चर्चा होत असतात आणि ते काही काय आता आम्ही एलिजिबल आहोत असं वाट पाहत नाहीत, ते सुरूच करतात. आणि त्यातल्या अगदी बोटावर मोजण्या एवढ्या पालकांपर्यंत किंवा शाळांपर्यंत येतात. हा, म्हणजे जे सांगतात ते येतं, जे तुमच्यापर्यंत नाही आलं दॅट इज एनिवे गॉन, म्हणजे आउटसाइड युअर राडार म्हणून फक्त. तर एक गुड टच बॅड टच ह्याच्याविषयी पण बरीच चर्चा असते की मुलांना गुड टच बॅड टच शिकवला पाहिजे, पण दुसरीकडे त्याच्यावर टीका करताना असं म्हणतात की ते फक्त गुड टच बॅड टच शिकवून कधी कधी बॅड टच हा पण सुखावं तिरातीनं केलेला, म्हणजे तो गुड टच म्हणून परसिव्ह केला जाण्याची पण शक्यता आहे. आता हा पण भाग जितका सेक्शुअलिटीशी निगडीत आहे तेवढाच तो कल्चरल पण आहे. म्हणजे आता भारताच्या वेगवेगळ्या भागात बघा की नॉर्थकडे, कारण तिथे थंडी आहे त्यामुळे लोक खूप सहज झप्पी देतात. कारण ते भेटल्यावर आलिंगन, कारण थंड असतं, बरं वाटतं माणसाला. काही ठिकाणी हातात हात घेतात. आणि तुम्ही जेवढं ईस्ट वेस्ट जाता, आपण सुद्धा महाराष्ट्रात, की एका हाताचं अंतर आणि असं काय बाबा मिठ्या मिठ्या काय मारतात, पालकांना सुद्धा आय लव्ह यू काय म्हणायचं, कोणीच कोणाला काही एक्सप्रेस नाही करायचं. तर हा एक भाग आहे की ह्या गोष्टी कल्चरल आहेत, कारण मुलं शेवटी कुठून शिकतात तर त्या कल्चर्समधूनच शिकतात. आणि मग काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे एक्सप्रेस करावं, कशा पद्धतीने हे फॅमिलीनी डिस्कस करावं, ठरवावं, अशा सगळ्या ह्याच्यातून ते येतं. म्हणजे ॲब्सल्यूट नाही आहे व्हॉट इज गुड टच, इट इज काय डायनॅमिक्स आहे त्या लोकांचं हे आहे. आणि त्याच्यात हायरार्की असते, म्हणजे वय काय, पोझिशनॅलिटी, पॉवर काय, हेतू काय, असं आहे. तर ती तसं फ्रेम करावं. सिमिलरली बॅड, कारण शेवटी हा परसेप्शनचा भाग आहे. आणि हे म्हणून अशा प्रकारे मुलांशी जितकं, कारण प्रत्येकाला एक काहीतरी लहान वयापासूनच एक सिक्स सेन्स असतो, कुठेतरी तुम्हाला गट फिलिंग सांगतं. आणि त्याचा काही एक फॉर्म्युला किंवा असं क्रायटेरिया नाही, म्हणजे आम्ही करतो हे की हाऊ टू रेकग्नाइज. ओके, तर ते सगळी ही वेगवेगळी पॅरामीटर्स एकीकडे आहेत, पण सहज आणि ओघवतं असंही हे झालं पाहिजे. म्हणजे आता संशोधन असं दाखवतंय, माझ्याही काही विद्यार्थ्यांनी केलंय, मी स्वतः केलेलं आहे, की कुटुंबामधलेच तुम्ही रोल मॉडेल असता. आणि जिथे पालक इझिली अफेक्शनेट पण नाहीत, तिथे ती मुलं पुढे जाऊन कसं शिकणार आहेत एक्सप्रेस करणं. म्हणजे जितकं तुम्ही रिप्रेस करता पॉझिटिव्ह, ते पुढे मग उफाळून येतं आणि मग पॉसिबली नेगेटिव्ह होतं, कारण आपण पॉझिटिव्हलाच वाट नाही दिलेली. बरोबर. म्हणजे
आई बाबा कधी एकमेकांना मिठी मारताना तुम्ही बघत हा म्हणजे नाही. हात मूल म्हणून. धरला हात तरी धरला म्हणजे तरी काहीतरी प्रॉब्लेम आहे. भयंकरच झालंय असं जसं काही. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण म्हणायला म्हणतो 21वे शतक वगैरे, म्हणजे पण काय आपण मनाने 18व्याच शतकात जवळजवळ असतो. अगदीच. पण मुलांचं होणारं लैंगिक शोषण हो. हा एक खूप गंभीर विषय आहे. Yeah. आणि अलीकडे काही बातम्या अशा दिसल्यात वर्तमानपत्रांमध्ये की पौगंडावस्थेतली मुलंच त्यांच्यापेक्षा वयाने लहान असलेल्या मुलांचं शोषण करतात. Yeah. तर या सगळ्याच एकूण विषयाकडे म्हणजे परत आपण जे आत्ता चर्चा करतोय म्हणजे शोषणही असेल त्यात, नाही असं नाकारण्यात अर्थ नाहीये, पण ते दरवेळेला शोषणच असतं का त्याचे ते परत स्पेक्ट्रममध्ये येतं, म्हणजे ती क्युरिओसिटी पण असू शकते का? हो. तर हे या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता? हो, ह्याचा संबंध खरं मगासच्याच मुद्द्याशी आहे. ज्या कुटुंबामध्ये एक मोकळेपणा असतो, संवाद असतो, जिथे आपसुकच चांगले स्पर्श सुद्धा मुलांच्या वाट्याला येतात, तिथे ती सॅटिस्फाईड असतात आणि त्यांना सुद्धा कळतं की ह्याची काय परिमाणं आहेत. पण आजही आपल्याला दिसतं म्हणजे चाइल्ड सेक्शुअल अब्यूजचं प्रमाण बघता शहरी, ग्रामीण, शिकलेले, न शिकलेले अशी सगळी त्याच्यामध्ये सरमिसळ आहे की आजही कुटुंबामध्ये हिंसा होते. हे आहे. खूप साऱ्या नेगेटिव्हिटीज पण आहेत. त्याच्यात अनेक कारणं आहेत, ती गुंतागुंतीची आहेत. पण हे सगळं मुलांनी बघितलेलं असतं. आणि मग आता आम्ही त्याला एक इंटरजेनरेशनल व्हायलन्स असं म्हणतोय की 2-3 पिढ्या हे रिप्रेशन आणि मग बाहेर येणाऱ्या हे जे हिंसक वर्तन आहे ते कुठेतरी मुलं मॉडेल करतात. ठीक आहे, माध्यम म्हणतं की जे चालू आहे ते आम्ही दाखवतो म्हणून ते होतं का वगैरे, हा चिकन एंड एग बरेच वर्ष चाललाय, व्हॉट एव्हर इट इज. तर आता हे जे सोशलायझेशन म्हणजे जडणघडणीच्या या सगळ्या गोष्टींचा मुलांवर परिणाम एकसाथ दिसतो. आणि ते मग जे स्कूल काउन्सिलर्स चांगलं टॅकल करतात ते त्याच्या मुळाशी जात आहेत की कुठे हे संस्कार झाले आहेत, काय मिसिंग आहे म्हणून हे मूल असं एक्सप्रेस करत आहे. तर ते कुठेतरी काही जे रिप्रेशन आहे ते मग अर्थातच नेगेटिव्ह ह्याच्यात बाहेर पडतं. म्हणजे अनेक इन्सिक्युरिटीज असतात, घरामध्येच न मिळालेलं व्हॅलिडेशन मग कुठून तरी आपण आता ओरबाडून घेऊया अशा ह्याचं आहे. म्हणजे त्यातला जो पॉवर आहे त्याच्यात काय प्रेम किंवा आकर्षण वगैरे काही नसतं, त्याच्यामध्ये एक पॉवरच असतं, एक फिलिंग ऑफ सुपिरियॉरिटी. ते दिसतं, ते त्या बॅकग्राऊंडमधून आलेलं असतं, वंचिततेतून आलेलं असतं, अनेक. तुम्ही एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आता अधोरेखित केला, तो म्हणजे स्पर्शाचा. हो. म्हणजे जर मुलाला किंवा मुलीला स्पर्श आईवडिलांचा जो आवश्यक आहे लहानपणी किंवा अगदी म्हणजे 12-13 वर्षापर्यंत, तो जर मिळाला नसेल किंवा तो मिळणं किती आवश्यक आहे आईवडिलांचा किंवा जवळच्या नातेवाईकांचा? तो अतिशय आवश्यक आहे मला वाटतं, कारण दॅट सॉर्ट ऑफ बिकम्स अ सिग्निफायर की हे छान आहे. आणि ते छान व्यक्त कसं करायचं, ते शब्दातून करायचं, ते स्पर्शातून करायचं, ह्या अनेक ह्याच्यातून करायचं. म्हणजे मी खूप सारं माझं शिकवणं हे पोस्ट ग्रॅज्युएट रिसर्च वगैरे आहे, पण मी मुद्दामच जे फर्स्ट इयर आहे 18 वर्षाची आहेत त्यांच्याशी ठेवला आहे काही ना काही कॉन्टॅक्ट. आणि मी त्यांना तुमच्या आईवडिलांना पत्र लिहा, मेल लिहा, एक्सप्रेसिंग युअर लव्ह. म्हणजे ते आय लव्ह यू नसेल, बट व्हॉट इज इट दॅट यू लाईक अबाउट देम, असं करा, असं करायला लावलंय. आणि ते आईवडील बऱ्याचदा चार्ड झालेत की अरे वा किती छान वाटलं. कारण हे का नाही म्हणायचं ना, हे म्हणायचं. जेवढं तुम्ही छान व्यक्त कराल तेवढं नातं दृढ होतं ना. म्हणजे कशाची वाट पाहायची ह्या एक्सप्रेशनला. तर ते आपल्याकडे मला वाटतं हा सोशल कल्चरलच प्रॉब्लेम आहे आणि तो आपण सोडवला पाहिजे. म्हणजे मॉडर्निटीचा एक भाग हा पण आहे की खूप चांगल्या तऱ्हेने आपण व्यक्त करू शकतो, चित्रातून, कवितातून. त्या कवींनी कोणाला का उद्देशून लिहिले असे ना, ते आपण वापरूया ना. इतकं काय म्हणायचं, समृद्ध आपल्याकडे ते सगळं आहे साहित्य, जे आपल्या दैनंदिन आणि कौटुंबिक ह्याच्यात आपण वापरतच नाही. तर ते सगळं वापरलं पाहिजे. या मताची मी आहे. मी स्वतः इनक्युरेबल रोमॅन्टिक आहे, म्हणजे तशीच राहणार आहे असं प्रॉमिस मी स्वतःलाही केलेलं आहे. सगळ्यात मेन सायकोलॉजीमध्ये जे म्हणतात की नॉन व्हर्बल कम्युनिकेशन हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे दरवेळेला बोलून आणि ह्याच्यातनंच केलं, ते कृतीतनं छोट्या छोट्या जेस्चरमधनं आपलं मुलांवर प्रेम आहे हे
आई बाबा दाखवू शकतात आणि सगळ्यात मेन आई बाबांचं एकमेकांवर प्रेम आहे हे पण ते दाखवू शकतात मुलांना. एक्झॅक्टली. आणि काय कवींनी म्हणून ठेवलं ना, शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले. ते काय फक्त बॅकग्राऊंडला नाही ऐकायचं, ते दिसलं पण पाहिजे ना. ते फक्त रीलमध्ये लावण्यापुरतं नाहीये गाणं. आणि ते तितकं ट्रान्झिटरी पण नसावं ना, काही 10 सेकंदाचं. पौगंडावस्थेतील मुलांशी म्हणजे आता तुम्ही तर 18 ते 22 या वयोगटात, पण त्याच्या अलीकडची थोडीशी वयोगटातली जी मुलं आहेत तर त्यांच्याशी जननेंद्रियांची स्वच्छता किंवा पाळीच्या काळातील स्वच्छता, हस्तमैथून आता खूपच टॅबू टॉपिक आहे आपल्याकडे. तर या विषयावर संवाद हा पालकांनी शाळांनी साधायला हवा. अगदी अगदी हे प्रचंड गरजेचं आहे. इनफॅक्ट मी म्हटलं तसं सर्वे घेताना की काय चाललंय खरंच शाळांमध्ये, मुलं कितपत उत्तरं मिळाली आहेत, प्रश्न तसेच आहेत. म्हणून मग मी फर्स्ट इयरला काय करते, एक बॉक्स ठेवते, म्हणजे त्यांना अनॉनिमिटी राहते की याच्यावर तुमचे काय प्रश्न आहेत टाका बाबा, चिठ्ठ्या, आणि देन आय पिकअप अँड अड्रेस देम अँड दॅट हेल्प्स देम क्लिअर लॉट ऑफ बॅगेज. मलाही कळतं की काय चाललंय इन द बॅकग्राऊंड, आणि ह्याची खूप गरज आहे. टबू आजही गेलेला नाही आहे, आणि टबू म्हटलं की नेगेटिव्हिटी अँड ऑल द पॉझिटिव्हिटी गोज अवे. सो खूप गरज आहे, कारण आज म्हणजे एकीकडे हिंसा वाढली आणि त्यामुळे सुद्धा आपण पॉझिटिव्ह व्हॅलिडेशन, प्रेम आणि आकर्षण ह्यातला फरक. तर मी गमतीने 18 वर्षवाल्यांना विचारते की हॅव यू हॅड अ क्रश ऑर नॉट, आणि 50% म्हणतात. आणि मी म्हणते बाकीच्या करत काय होतात तुम्ही, म्हणजे 18व्या वर्षापर्यंत यू नॉट हॅड अ सिंगल क्रश और यू नॉट रिअलाइज इट. म्हणतात अरे बापरे, ह्या सायकॉलॉजिस्ट जरा वेगळ्याच आहेत. आणि देअर बाय आय ऑल्सो व्हॅलिडेट की यु नो इट्स अ नाईस थिंग. इफ यू हॅड इट ग्रेट, इफ नॉट वेलकम टू दॅट वर्ल्ड. कारण दॅट इज नॉट बॅड बाय इटसेल्फ. हे न कळलं की ते हँडल कसं करायचं. आणि म्हणून मग अट्रॅक्शन, क्रश पासून प्रेम जे दुतर्फा, म्हणजे बाय डेफिनेशनच दोनो साईड कबूल, देन इट इज लव्ह. अट्रॅक्शन कॅन बी वन साइडेड, आणि त्याचं पण आहे वन साइडेड अट्रॅक्शन आणि व्हायलन्स आणि हे. सो ह्या चर्चेपर्यंत यावंच लागतं, म्हणजे ती टाळता नाही येत. पण ही चर्चा मुलांसोबत करणं खरंच किती आवश्यक आहे हे तुम्ही बोलते त्यातनं जाणवतंय. अगदी अगदी. कारण अनेकदा म्हणजे आकर्षण वाटलं तर ती मुलंही न्यूनगंडात जातात, कारण मलाच हे काहीतरी वेगळं वाटतंय का, हो. माझ्या मित्रांना असं काही वाटत नाही, मग मी काहीतरी वेगळं आहे. Yeah. सो या सगळ्या ह्याच्यात पडण्यापेक्षा आई वडिलांनी, पालकांनी, शाळांनी, कॉलेजांनी मोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे. आणि घरी हे संवाद होणं, त्याकरता तुम्ही तेवढं प्रगल्भ होणं, त्याची एक तयारी ठेवणं, त्याची मजा सुद्धा घेणं, त्याचे जे कॅज्युअल कॉन्व्हर्सेशन्स आहेत, म्हणजे मारून मुटकून नाही, त्याची छान तयारी करून करणं, हे खरंच म्हणजे स्वागतार्ह आहे. त्याची तयारी पालकांनी करावी, शाळांमधून जे प्रयत्न होत आहेत ते वाढले पाहिजे, आणि त्याच्यात पर्स्पेक्टिव्हचा भाग खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण आत्ता म्हणालो की एकीकडे हे यंग अडल्ट्सचं सगळं सुरू होतं, म्हणजे त्याच्यातून जो एक दुसरा गंड तयार होतो तो असा असतो की एव्हरीबडी इज डेटिंग, आय एम लेफ्ट आउट, हां, तो पण एक असं बरोबर. सुद्धा. सो म्हणजे कुठेतरी प्रेमाची जबरदस्ती हम्म. किंवा डेटिंगची जबरदस्ती ती सुद्धा नाही झाली पाहिजे, आणि सहज मैत्र्या होणं अक्रॉस जेंडर्स ही पहिली पायरी आहे, आणि ती शाळेपासून सुरू झाली पाहिजे. आणि त्यात अजून एक मुद्दा आहे की आपल्याकडे गेल्या 20 वर्षात सहशिक्षण आलं, म्हणजे मुलामुलींच्या. आजही काही पालक आणि एज्युकेशनिस्टचं मत आहे की सेपरेट असावं, ऑल राईट, पण आल्या, आणि ही चांगली गोष्ट आहे. पण त्या सहशिक्षणामध्ये सुद्धा मुलामुलींची मैत्री, त्यांनी एकत्र वाढणं, सहज एकमेकांशी वागणं, ह्याला आजही कमी स्वीकृती आहे. सो ते नावालाच सहशिक्षण, कारण त्यात हे सगळं अंतर्भूत आहे की प्रेम, लैंगिकता ह्याची एक ओळख आणि एक पुढची तयारी तुमची तुमच्या पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ करता. म्हणजे मला एक सायकोलॉजिस्टच म्हणलेलं आठवतं की पूर्वी प्रेमाचा पाया हा मैत्री असायचा. आताच्या या सगळ्या सोशल मीडिया आणि ह्याच्यामुळे मुलांना तुम्ही म्हटलं तसं ते एक कंपल्शन असं की ते डायरेक्ट डेटिंगवरच घसरतायत का. आणि हे मी जरूर बोलते माझ्या वर्कशॉप्समध्ये, मोठ्या ह्याच्यात, सेमिनार, सगळीकडे, की ती पायरी तुम्हाला स्किप नाही करतायत मैत्रीची. प्रेमातही ते अंतर्भूत आहेच, मैत्री ही अंतर्भूत आहेच. हा, मैत्रीतून प्रेम नाही जडलं, इट्स ऑल राईट, डझंट मॅटर, यू कॅन लिव्ह विथ इट. पण उलटं कसं काय शक्य आहे
की प्रेम आहे पण मैत्री नाही. तर आम्ही एक आमचा स्पीक आउट गट चालवतो. काउन्सिलिंग सेल तर आहेच, 4-5 लोक मिळून आम्ही आमच्या इन्स्टिट्यूशनचं चालवतो. पण माझ्या लक्षात आलं की एक वेगळं मोकळ्या होण्याचं असं पाहिजे त्यांना एक स्पेस, प्लॅटफॉर्म. म्हणून आम्ही दिशा स्पीक आउट पिअर सपोर्ट हे वेगळं चालवतो, जिथे मुलं मुली ठरवतात काय विषय आणि तेच कोऑर्डिनेट करतात. आणि त्यात 32 वर्ष प्रेमाचे, लव्ह आजकाल, लव्ह ऑफ ऑल टाईप्स हे अगदी गाजलेलं हे असतं. आणि ज्याला प्राध्यापक आणि मी सुद्धा आम्ही फॅसिलिटेटर असतो. आम्ही बसतो, आम्ही ऐकतो, कारण पिढी दर पिढीचा चेंज आणि खूप डायव्हर्सिटी असते. तर ते पण कळतं की मुलांच्या खरं काय मनात आहे, काय येतंय समोर. आणि त्यातून हे पण होतं, म्हणजे आत्ताच 1 महिन्यापूर्वी झाली चर्चा लव्ह आजकाल, आणि स्टार्टिंग ट्रबल होतं. 5-10 मिनिटं कोणीच विशेष काही बोलत नव्हतं, म्हणजे इट इज स्टील अ टबू. खरंय. आणि मग गाडी गिअरवर आली आणि मग ते मोकळे झाले. सो वी रिअली नीड टू डू मोर. मॅडम, आजच्या काळातले काही हे विषय खरं तर जुनेच आहेत, पण आजच्या काळात ते चर्चिले जातात किंवा नाही पण चर्चिले जातात. तर त्यातला एक महत्त्वाचा विषय आहे समलैंगिकतेचा. तर समलैंगिकतेकडे पालकांनी, शाळांनी पण बघण्याचा दृष्टिकोन कसा पाहिजे, आणि मुलांकडनं या संदर्भात प्रश्न आले तर कसं नेमकं उत्तरं दिली पाहिजेत? राईट. तर परत जेव्हा लैंगिकता साक्षरता आपण म्हणतोय, जे शाळा पालक सगळ्यांनी करायचं आणि त्यामध्ये आपले विचार नीट तपासून घ्यायचे. तर तिथेच जेव्हा आपण लैंगिकतेबद्दल बोलतो, तेव्हा जसं हेट्रोसेक्शुअलिटी, भिन्नलिंगी आकर्षणाबद्दल बोलतोय, तर त्याच वेळेला समलैंगी, कारण जेंडर स्पेक्ट्रम आणि माणसं ही आपल्या अवतीभोवतीच आहेत. तर त्याच्याकडे प्रॉब्लेम म्हणून न बघता ते आपल्या पूर्ण सगळ्या जगण्याचा भाग असलेली लोक, बरोबर. तुमच्यापेक्षा वेगळी जर तुम्ही हेट्रोसेक्शुअल असाल, असाच एक पर्स्पेक्टिव्ह ठेवून ही चर्चा झाली पाहिजे. कारण जो काय गट आहे, मग तो मुलींचा असेल, यंग अडल्ट्सचा असेल, तर त्याच्यामध्ये नक्कीच कोणीतरी गे, लेस्बियन असणार आहे. आणि मग त्यांना तुम्ही का एक्सक्लूड करायचं? आणि ते नातं सुद्धा परत एक इक्वालिटीचं नातं असलं पाहिजे. ती व्यक्ती विचित्र नाही आहे, तर त्यांनी आपलं जे जगणं आहे ते तुमच्यापेक्षा वेगळं आहे, इतकंच काय ते. म्हणजे यात आम्ही असं म्हणायचो मे बी 25 वर्षापूर्वी, की बहुतांश लोक राईट हँडेड आहेत, उजवा हात वापरणारी. म्हणजे डावखोरं असणं काही चूक, विचित्र नाही आहे ना. तर तसंच आहे ते, की हेट्रोसेक्शुअल्स मे बी असतील मेजॉरिटी, पण इतरही प्रकारचे जेंडर्स आज आहेत, अशी ही सहज ओळख. आणि त्यातले काही तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, अशीच सहज झाली पाहिजे. कारण मी क्विअर अफर्मेटिव्ह थेरपी पण करते आणि त्यामुळे माझ्याकडे सगळ्याच प्रकारची लोक ही थेरपीला येतात. आणि ज्या यंग अडल्ट्स बरोबर मी काम करते तिथेही अर्थात जेंडर स्पेक्ट्रम आहे. ताई, जाता जाता एक शेवटचा प्रश्न. खूपच छान चर्चा झाली आपली, आणि मला स्वतःला खूप नवीन मुद्दे कळले, आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, श्रोत्यांनाही तुमच्याकडनं खूप सारे इन्साइट्स मिळाले असतील. जे आईबाबा, जे पालक किंवा ज्या शाळा, जे शिक्षक अजूनही या विषयावर मुलांशी बोलत नाही आहेत, बोलू शकत नाही आहेत, त्यांना जाता जाता काय सांगाल तुम्ही? त्यांना मी हेच सांगीन की ठीक आहे, तुमच्या वेळेला जे झालं किंवा नाही झालं ते बाजूला ठेवूया, आणि ही तुम्हाला परत संधी आहे लहान होण्याची, तरुण होण्याची, आणि एका चांगल्या पॉझिटिव्ह तऱ्हेने होण्याची. कारण सास भी कभी बहू थी, पण तिला त्याच प्रकारचं, नव्या बहूला तशाच प्रकारचं सास व्हायची गरज नाही आहे. तसंच काहीसं आहे. तर आज प्रशिक्षित माणसं आहेत, त्यांना तुम्ही अप्रोच करू शकता. तुमच्या मनातले जे काय आहेत, गंड आहेत, गोंधळ आहेत, हे तुम्ही नीट कोणाशी बोलू शकता. आणि मग एक रॅशनल आणि सेन्सिबल, सेन्सिटिव्ह असा मार्ग त्यांनी करावा. कारण मग तुम्ही नाराज होता की मुलं हे सगळं घेऊन त्यांच्या पियर्स, समवयस्कांकडे जातात ना. शेवटी ते जाणार कोणाकडे? ते डायरेक्टली प्रशिक्षित माणसं आम्ही आउटरीच केला तर आमच्याकडे येतात, नाहीतर तुमच्याकडेच जाणार आहेत. तर एक तर चॅनल्स ऑफ कम्युनिकेशन ओपन ठेवायची. आमच्या वेळेला असं नव्हतं बाबा, पण आज तुम्ही रॅडो घड्याळ घालतायत ना. हां, म्हणजे आपल्याला जे 21st हवं ते सोयीस्करपणे आपण घेतोय. पण आज विचार बदललेत, प्रश्न बदललेत, तर त्याला तुम्ही सामोरं जायची तयारी ठेवलीच पाहिजे,
असं मला वाटतं आणि ते छान आहे, म्हणजे एन्जॉयबल आहे. कारण तुम्ही आता म्हणालात, तर मी पालक या भूमिकेतून पण सांगते. काही सेल्फ पब्लिसिटी किंवा असं म्हणून नाही. तर मी कितीही सुरुवातीलाच प्रशिक्षण घेऊन हे सगळं करत असले, तरी मला सुद्धा माझ्या कामाच्या व्यतिरिक्त मी माझ्या मुलाकडून खूप शिकले. कारण तिथे काही ऑप्शन नव्हतं. म्हणजे बरोबर. तिथे मी शेवटी त्याची आई होते, आम्ही पालक होतो आणि त्यातून आम्ही पण घडलो, ह्याचा मला फार आनंद वाटतो. म्हणजे माझं काम त्यावरचं आहे वगैरे सगळं ठीक आहे. पण ते पण आम्हाला दोघांना फेस करत करत त्यातून छान मार्ग सापडला असं मला वाटतं. ते मी माझ्या लिखाणात म्हणजे नाव न घेता त्याच्या परमिशननी वापरलेलं आहे. सो मला असं दिसतं की तो तुमचा पण तुम्ही जीवनाचा एक सुंदर भाग असं पालकांनी आणि एज्युकेटर्सनी स्वीकारलं, तर मला वाटतं बरंच सुंदर सगळं होऊ शकतं. आणि लैंगिकता हा टबूपेक्षा एक वेगळा कलर आयुष्याचा, आणि विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे त्याला बायपासच नाही करता येणार, जे फ्रॉइड 130 वर्षापूर्वी म्हणाला होता. ताईंनी आत्ता जो शेवटी मुद्दा सांगितला तो अतिशय महत्त्वाचा आहे. तुमचं मूल जर तुमच्याकडे लैंगिकतेविषयी कुठला विषय घेऊन येतंय, तर त्याच्यामुळे संकोचून जाण्याची अजिबात आवश्यकता नाही. उलट तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटला पाहिजे, की तुमचं मूल तुमच्याकडे प्रायमरी सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून बघतंय या विषयावरही बोलण्याचं, आणि तेवढा मोकळेपणा तुमच्या नात्यांमध्ये आहे. त्यामुळे जर हा संवाद तुम्ही सुरू केला नसेल, तर लवकरात लवकर सुरू करा. शाळेत अशी काही व्यवस्था नसेल तर शाळेशी पण आपणहून बोला. शाळेकडनं काही येईल याची वाट बघण्यापेक्षा. आणि ही जबाबदारी लैंगिकता शिक्षणाची मुलांच्या, ही फक्त शाळेची किंवा फक्त पालकांची नाही, तर समाज म्हणून आपल्या सगळ्यांची आहे. त्याच्यामुळेच देहभान या पॉडकास्टमध्ये अशा वेगवेगळ्या विषयांवर, लैंगिकतेच्या असतील किंवा बाकी आरोग्याशी संबंधितही आपण बोलत राहणार आहोत. त्यामुळे नक्की बघा, ऐकत राहा आणि आमचा चॅनलही नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर गप्पा मारायला. ऐकत राहा आणि बघतही राहा देहभान पॉडकास्ट.